अत्यंत कमी वयात सामाजिक, शैक्षणिक व राजकीय क्षेत्रात यशस्वी होऊन एक युवा नेतृत्व म्हणून ओळख निर्माण केलेल्या माणगाव खोऱ्यातील विशाल परब यांची ओळख आता एक युवा राजकीय उद्योजक म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्याला झाली आहे। सर्वसामान्य माणसाच्या हाताला काम मिळावे, प्रत्येक व्यक्ती आपल्या पायावर उभा राहावा असे स्वप्न उराशी बाळगून श्री परब यांनी आपला प्रवास सुरू ठेवला आहे। त्यांचा वाढदिवस उद्या दिनांक 15 ऑक्टोबर रोजी होत आहे। त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या जीवनावर ब्रेकिंग मालवणीने घेतलेला हा धावता आढावा। राजकारणाबरोबर समाजकारणाबरोबर विकासाची जोड देणं गरजेचं आहे आणि विकास होण्यासाठी युवकांना पुढे आणण्याची गरज आहे। माणगाव खोऱ्यासारख्या अतिदुर्गम भागात जन्म घेतलेल्या श्री परब यांना लहानपणापासूनच नेतृत्व करण्याची आवड होती। त्यामुळे वयाच्या अवघ्या 18 ते 19व्या वर्षी ते राजकारणात आले। तत्कालीन खासदार निलेश राणे यांच्या माध्यमातून त्यांनी राजकारणात व वडील प्रभाकर परब यांच्याकडून राजकारणाचे व उद्योगाचे धडे घेतले। त्यामुळे 32 वर्षाच्या काळात त्यांनी एक यशस्वी उद्योजक म्हणून आपली ओळख निर्माण केली आहे। आज त्यांच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्यात एक युवा उद्योजक म्हणून प्रेरणा घेण्यासारखी आणि तरुणांना शिकण्यासारखी ही गोष्ट आहे। डोंगराळ भागात जन्म घेऊन सुद्धा एक यशस्वी उद्योजक कसे होऊ शकतो याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे श्री परब आहेत। त्यांनी गेल्या काही वर्षात आपले सामाजिक व राजकीय क्षेत्रात चांगले स्थान निर्माण केले आहे। माजी मुख्यमंत्री नारायण राणे, माजी खासदार निलेश राणे व आमदार नितेश राणे यांच्या आशीर्वादाने आजपर्यंत राजकारणात आपण यशस्वी झालो असे ते सांगतात। भविष्यात युवकांसाठी काहीतरी करायचे आहे, त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी आपले प्रयत्न सुरू आहेत असे त्यांचे म्हणणे आहे। भविष्यात डाबर स्टडी स्किल्स ही संस्था उभारण्याचा आपला मानस आहे। त्या माध्यमातून येथील युवा पिढी मजबूत करण्यासाठी आपण प्रयत्न करू असे ते वाढदिवसाच्या निमित्ताने सांगतात। याच माध्यमातून माणगाव खोऱ्यात कुडाळ व सावंतवाडी तालुक्यात विविध उपक्रम राबवण्यात आले। यात रक्तदान शिबिर, रुग्णवाहिकेसारखी सेवा, त्याचप्रमाणे शैक्षणिक मदत पडलेल्यांसाठी धावून जाणे असे विविध उपक्रम त्यांनी आज आपल्या काळात राबवले। त्यामुळे सर्वसामान्य माणसासाठी ते आपुलकीचे व घरातील प्रेरणास्थान बनले आहेत। असा या युवा नेत्याचा वाढदिवस उद्या माणगाव येथे साध्या पद्धतीने साजरा होत आहे। त्यांच्या वाढदिवसाला ब्रेकिंग मालवणीकडून लाख लाख शुभेच्छा। या गोष्टीसाठी बऱ्याच वेळा प्राधान्य असतं। राजकारणाबरोबर समाजकारणाबरोबर विकासाची जोड देणं गरजेचं आहे आणि विकास होण्यासाठी युवकांना पुढे आणण्याची गरज आहे आणि युवक ज्या दिवशी पुढे येतील त्यावेळी मोदी साहेबांच्या म्हणण्यानुसार आज युवकांची पिढी आहे आणि युवक ज्या ज्या ठिकाणी पुढे येतात त्या त्या ठिकाणी ते राष्ट्र पुढे जातात। त्याप्रमाणे सिंधुदुर्गात माझी एक संकल्पना आहे की चांगले उद्योगपती यावे, चांगले बिझनेस यावे। राणे साहेब या जिल्ह्याचे पालकमंत्री होते, कॅबिनेट मिनिस्टर होते आणि या पूर्णपणे मिनिस्ट्री असताना त्यांनी प्रयत्न केले। सिंधुदुर्गामध्ये चांगले उद्योग येणारे MIDC आणली, सिव्हिल प्रकल्प आणला, एअरपोर्ट आणलं, रेल्वे टर्मिनल दुप्पट करणं, अशा बऱ्याच भूमिका त्यांनी बजावल्या आणि या सगळ्या गोष्टीचा फायदा हा आजच्या भावी पिढीला, युवकांना होतो आणि 100% ह्याच्या पुढे युवकांसाठी मी स्वतः मेहनत घेणार आणि सिंधुदुर्गात युवक कुठेतरी चांगल्या महाराष्ट्रात म्हणा, देशात म्हणा, राष्ट्रात बाहेरच्या देशात नाव गाजवतील एवढी मला अपेक्षा आहे। उद्या आमचे वाडोसी सुपुत्र विशाल परब यांचा वाढदिवस आहे। यांना आधी सर्वप्रथम मी कोटी शुभेच्छा देतो। त्यांचं उत्तम आरोग्य, दीर्घ आयुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो। अतिशय चांगला आणि मनमिळावू असा उद्योजक म्हणून तो या भागामधून प्रसिद्ध झालेला आहे। त्याचप्रमाणे तो राजकारणात सुद्धा चांगला प्रसिद्धीत झालेला आहे। जिल्ह्यात संपूर्ण लोकसभा मतदारसंघाचा राणेसाहेबांचा तो खजिनदार म्हणून काम केलेलं आहे आणि तरुण होतकरू असा या भागातील उद्योजक आहे। बऱ्याच लोकांना या ठिकाणी त्यांनी नोकऱ्या पण दिलेल्या आहेत। आपला उद्योग चांगल्या पद्धतीमध्ये सांभाळलेला आहे। राजकारणसुद्धा या भागातलं चांगल्या पद्धतीमध्ये करतो आहे। तसेच त्याने चांगल्या पद्धतीमध्ये काम करो असे आमची परमेश्वरांनी प्रार्थना आहे। सन्माननीय विशाल परब, सिंधुदुर्ग रत्नागिरीचे खजिनदार मित्र, त्यांचा उद्या वाढदिवस आहे। त्यांना वाढदिवसाच्या प्रथमचा माझ्याकडून शुभेच्छा। तसंच विशाल परबने आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात
ज्या ज्या असंख्य कार्यकर्त्यांना मदत केली, वेळोवेळी त्यांच्या मदतीला धावून गेले, असे विशाल परब जे छोट्या वयात उद्योजक झाले, त्यांची सर्व कामे वगैरे काय असतील ते व्यवस्थितप्रमाणे त्यांनी प्रामाणिकपणाने केल्यामुळे त्यांना राणे साहेबांचा आशीर्वाद, तसं इतर सर्व लोकांचा, कार्यकर्त्यांचा, मतदारांचा आशीर्वाद, त्यामुळे ते आज ह्याच उच्च उद्योजक म्हणून त्यांचं आज ते नावारूपाला आलेले आहेत. तसेच त्यांचं कार्य कधी गरिबी कोणी असू दे, कोणी त्यांच्याकडे मदतीसाठी गेला तरी कुठचाही कार्यकर्ता परत खाली हाताने आला नाही, असा स्वभाव असणारे विशाल परब यांना दीर्घायुष्य लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्यांच्या वाढदिवसाला परत एकदा शुभेच्छा देतो. तसंच त्यांनी माणगाव खोऱ्यासाठी स्वखर्चातून अनेक वेळा महाशिबिरे घेतली, रक्तदान शिबिरे घेतली, स्वतःच्या खिशातून अनेक कोणाला आर्थिक शाळेतल्या मुलांना, वंचित असलेल्यांना मदत केली. आणि माणगाव खोऱ्यासाठी रुग्णवाहिका, जी एक मोठी अडचण होती माणगाव खोऱ्यात, ही रुग्णवाहिका नसल्यामुळे कुडाळ सावंतवाडीला फोन करावा लागत होतं आणि ती येईपर्यंत इकडे ते आमचा गरीब पेशंट एखादा दगावत असायचा. ते सर्व जाणून घेतल्यानंतर त्यांना असं वाटलं की बाबा नाही, मी लोकांसाठी मला काहीतरी करायचं आहे, म्हणून खर्चातून ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून दिली माणगावकरांसाठी. आणि त्या ॲम्ब्युलन्सचा आज भरपूर लोक उपयोग करून घेत आहेत. सगळ्यांना वेळोवेळी त्यांचा उपयोग होतो, त्या ॲम्ब्युलन्सचा फायदा होतो. आणि ती ॲम्ब्युलन्स विना मोबदला नाही, पण ते एकदम रिजनेबल रेटमध्ये किंवा कॉस्टमध्ये लोकांना उपलब्ध करून आता ती सध्या माझ्या ताब्यात असल्यामुळे मी स्वतः चालवतो आणि केव्हाही कोणाचं असलं तरी आम्ही रात्रीपर्यंत धावून जातो. अशा विशाल परब या माझ्या मित्रांना किंवा उद्योजकांना परत एकदा सलाम करतो, त्यांच्या कर्तृत्वाला, दातृत्वाला, आणि त्यांना देवाने परत एकदा अशी त्यांची प्रगती होऊ आणि त्यांना वाढदिवसाची परत एकदा पुन्हा सर्व मतदार कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा.